गोव्यामध्ये शिवसेना राष्ट्रवादीची युती झाली आहे. गोव्यातील नागरिकांना आता एक सक्षम असा पर्याय हवाय, तो आम्ही देणार आहे. उदय सामंतांनी हे माहिती दिली असून भाजपावर आरोपांच्या फैरी झाडण्यात आल्या. गोवा विधानसभेसाठी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये युती होणार असल्याची चर्चा यापूर्वीच सुरू होती. फक्त त्यावर अधिकृत घोषणा होणं बाकी होतं. मात्र आता सामंत यांनी ही युती झाल्याचं म्हटलेलं आहे. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना राष्ट्रवादी युती झाली आहे. गोव्यातील नागरिकांना आता एक सक्षम पर्याय हवाय, तो आम्ही देणार आहोत. गोव्यातील जनतेला राजकारण समजत आहे, नक्कीच परिवर्तन होणार, असा निर्धार गोवेकरांनी केलेला आहे. भाजपानं पर्रिकरांचा अपमान केला, ज्याने भाजपाला मोठं केलं त्यांना डावलण्याचं काम करण्यात आलं असल्याने याची किंमत भाजपाला नक्कीच मोजावी लागेल, असा इशाराही उदय सामंत यांनी दिला आहे. मी आज गोव्यामध्ये देखील सांगितलं की उत्पल पर्रिकरांना तिकीट दिलं नाही हा फार मोठा अन्याय. पर्रिकर साहेबांचा मुलगा म्हणून उत्पलजींवर झालेला आहे. जे मनोहर पर्रिकरजी त्या गोव्यातली 40 तिकीटं वाटायचे, त्यांच्याच मुलाला तिकीट न देणं हा फार मोठा अन्याय आहे. शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, परंतु आज मी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांशी ज्यावेळी गोव्यामध्ये भेटलो, शिवसेनेच्या शिवसैनिकांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की उत्पल पर्रिकर यांनी देखील आपली भूमिका ही स्पष्ट केली पाहिजे. उत्पल पर्रिकर निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाणार नाहीत याची पूर्ण खात्री गोव्यातल्या शिवसैनिकांना दिली पाहिजे, आणि त्याच्यानंतरच उद्धव ठाकरे साहेबांनी आणि संजय राऊत साहेबांनी निर्णय घ्यावा, अशी गोव्यातल्या शिवसैनिकांची भूमिका आहे. आणि तीच भूमिका त्यांच्यातला एक दुवा म्हणून मी संजय राऊत साहेबांकडे मांडलेली आहे आणि संध्याकाळी CM साहेबांकडे मांडणार. ब्युरो रिपोर्ट, SBN मराठी.